नमस्कार कृषी मित्रांनो, मी प्रतीक्षा कृष्णा गवळी, कृषी महाविद्यालय कराडची कृषी कन्या आज तुम्हाला पीक संरक्षणासाठी वापरण्यात येणारे ॲप व ते ॲप कसे वापरावेत या संबंधी माहिती देणार आहे। तसेच मी या ॲप्सच्या लिंक्स ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत। या ॲपद्वारे आपण पिकांवरील रोग, किडी व अन्नद्रव्याची कमतरता अगदी अचूक व सहजपणे ओळखू शकतो व त्यावरील उपाय या ॲपमध्ये पाहू शकतो। चला तर मग पाहूया कोणकोणते ॲप वापरतात व कसे वापरावे।